जम्बो सुरमई थाळी, क्रॅब थाळी, चिकन स्पेशल थाळी आणि तिसरे थाळी चिकन तंगडी कबाब, सुरमई फ्राय, प्रॉन्स तंदुरी, स्टफ पापलेट, चिकन मालवणी कबाब आणि फिश फिंगर. दुसरी भाजलेल्या पच्ची बिच्ची काय नाही. हा हे बघ कसले हाती बघ तंगडी. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी आम्ही बोललो होतो की डोंबिवलीचे जे सी फूड हॉटेल किंवा चांगले हॉटेल आहेत ते एक्सप्लोर करायचे असं आम्ही ठरवलं होतं मागच्याच महिन्यात ना. तर आजपासून आम्ही त्याला सुरुवात करतो. तर आज आम्ही फर्स्ट जातो कोकण फ्युजन. आणि कोकण फ्युजन कशासाठी, तर आमच्या हॉटेलची सुरुवातच डोंबिवलीवरसून आणि कोकण फ्युजनने झाली होती. पहिलोच व्हिडिओ आमचा जो हॉटेलचा असा तो आमचा कोकण फ्युजनचं होतं. आणि पर्सनली आमका पण त्या हॉटेल आवडता, कारण आमचा फर्स्ट हॉटेल असल्यामुळे तो आवडता. आणि दुसरा म्हणजे तिकडचा फूड पण जबरदस्त लय भारी आहे. म्हणजे आमका पण कधी जेवचा असात खंय आम्ही बाहेर भुतूर गेलो असो तर आम्ही थंयच जेवूक जातो कधी पण. लय जणांनी बघितले नाही असतात आमका, आम्ही कोकण फ्युजनमध्येच जातो. बायनी पण हां सर्वांका आम्ही पार्टी जी दिली होती तर कोकण फ्युजनकाच दिली होती. भरपूर हॉटेल आमच्या डोंबिवलीत इली आहेत, हब झाला आमच्या हॉटेलचा. तरी पण कोकण फ्युजनचा एक वेगळंच नाव आहे, एक म्हणजे त्यांची वेगळी फिलिंग जे आमच्या मनात आहे. तर आम्ही ते जातो, काय ऑफर असली तर तुमका सांगतो आणि जेवण येतो आणि काय काय पदार्थ काय त्याचे रेट आहेत त्या सर्व तुमका सांगतो. म्हणजे तुम्ही कधी इलास तर कोकण फ्युजन का तुम्ही येऊ शकता. चला आता जास्त वेळ काढत नाही, लेट्स गो गाईज. तर म्हणजे फायनली आम्ही येऊन पोचलो गरडा सर्कल जवळ आणि हयच कोकण फ्युजन हा तुम्ही बघू शकता. हा बघा हा कोकण फ्युजन आपला आणि इथे आता आपल्याला जाऊचा. म्हणजे आम्ही फायनली येऊन पोचलो कोकण फ्युजन आणि तुम्ही बघू शकता बरोबर समोर पेंढारकर कॉलेज आहे. हा बघा आणि त्याच्या समोर आमचा कोकण फ्युजन. तर चला सावतांची फॅमिली पण इलेली असा. तर म्हणजे मागच्या वेळी आम्ही हाय बसलो होतो, आमची सुरुवातच हायसून झाली होती. त्याच्यानंतर आम्ही येतो तेव्हा वर बसतो आहे. इंटरियर वगैरे चांगलं आणि आता हाय नवीन झालेला. तर आता नवीनच्यात हे जाऊया चला. वा आता हाय भारी वाटतं यार, नवीन झाला ना आणि आईस पाईस वाटतं बघ, एकदम भारी आहे. हय पण अरे हे काय आग पेटतात आहे ती बघ. हां यार खरी वाटतं अक्षरशः. आणि लाकडा पण खाली आहे. चला वर जाऊया ना, वर कोण नाही आहेत. म्हणजे तिकडच्या वर भरलेला आणि हय पूर्ण खाली आहे, त्यामुळे आम्ही हयच इलो. आणि हा नवीन आहे, खाली मस्तच वाटतं पण ठीक आहे आम्ही वरती इलो. चला मेनू कार्ड काढा, काय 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 मागवलं होतं तुमका नंतर दाखवच, पण तुमका ह्यांचा मेनू कार्ड दाखवून घेतो म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट तुम्ही प्राईस बघू शकता. मेनू कार्ड पण ह्यांचा मस्त आहे, हे बघा. हे काय ढवळ येतं आजी. हे तंदुरी आहेत, ते चायनीज आहेत. मेन कोर्स तुम्ही बघू ठेवा, प्राईस वगैरे तुमका समजत मग पटापट दाखवतो आम्ही तुमका. हे बघा स्क्रीनशॉट मारून बघू शकतास तुम्ही. मोदक बनवता आहे बघ. चला तर आम्ही आता डिसाईड केलं आणि काय काय डिसाईड केलं होतं तुमका सांगतो इल्यावर. आणि थाळी पण सांगतो आणि थाळीचे प्राईस पण सांगतो. चला तर म्हणजे फायनली आमचे हे स्टार्टर इलेले आहेत आणि काय काय इले आहेत ते तुमका आम्ही दाखवतो. ते बघा चिकन तंगडी कबाब, सुरमई फ्राय, प्रॉन्स तंदुरी, स्टफ पापलेट, चिकन मालवणी कबाब आणि फिश फिंगर. तर असे आमचे स्टार्टर इलेले आहेत, हे बघा. आणि हे आता आम्ही तुटून पडतो. चला काहीच भावी खुश ना, काय खाणार. हे स्टार्टर स्टार्ट केलं. दीपालीन हा सुरमईचो फडशा पाडता आहे बघा, एकदम व्हाईट सुरमई. कशी आहे सुरमई दीपाली? फ्रेश एक नंबर सुरमई आहे. आणि जम्बो सुरमई आहे. आणि मसाला पण आपला असं ना मालवणी तसंच आहे, बाहेरचा कोटिंग बेटिंग त्याचा. हा म्हणजे आपण भाजतो, आम्ही जसा भाजतो घराकडे भाजून तशीच लागतं टेस्ट पण तसेच लागतं. आणि सुरमई एकदम मोठी आहे आणि फ्रेश आहे म्हणतात. आणि जिया आमचा हे काय खाता जिया, आणि आपण स्टफ पापलेट. जिया कसा लागता, फ्रेश आहे, बिझी आहे खाण्यात बिझी झाला.
आता मी हे तंगडी कबाब तुमका दाखवतोय कशी आहात ते. केवढी मोठी तंगडी आहे, तंगडी कबाब आहे. म्हणजे बघा. बघा. आणि भाजलेली पण एकदम मस्त अगदी पैकी खुसखुशीत भाजलेल्या. कच्ची बिच्ची काय नाही. हा हे बघ कसली हाती बघ तंगडी, त्याच्यापेक्षा ही मोठी आहे, पण हे आता मी घेतलंय. दिसता पण टेस्टी एकदम. हो ना? खाला तरी बस होऊन जाईल. मेन म्हणजे ह्याच्यात ना स्टफिंग केलेला आहे असा, म्हणजे मसाला जो हा ना तो आतमध्ये पर्यंत गेलेला. आतमध्ये पर्यंत भरलेलो आहे मसाला. बघा हे तुम्ही का दिसू शकता. हे बघा असं पूर्ण मसाला ना आतमध्ये वगैरे भरलेलो आहे. हे बघा मस्त. त्याच्यामुळे त्याला टेस्ट येईल वाटतं ना. भावी काय खाता? प्रॉन्स, ते पण ग्रीन ना, ग्रीन तंदुरी. जेव्हा का पापलेट भेटलं आणि फिश फिंगर कोण खाल्लं ना त्याचं भावी. आणि मी खाते सुरमई. हे बघा एकदम फ्रेश सुरमई आतमधनं आणि बाहेरसून क्रिस्पी. तिला तर सुरमई घ्या नक्की. हे पण आहे ना, सॅलड पण आहे ना, ते पण भारी आहे. हे बघा आणि जास्त सॅलड आहे बघा, भरभर के देतात. असं नाही कांदा बिंदा सर्व असं. कंजूसपणा नाही करत, सगळीकडे असं भरभर केलेलं आहे सॅलड. पुदिना चटणी फिश फिंगर पण. सांग खाऊन कशी आहे ती. ही आहे फिश फिंगर. छोट्या पोरांसाठी डीप फ्राय असतात, पण लहान मुलांना ठीक आहे. कशी लागतात फ्रेंच फ्राईज सारखे? फ्रेंच फ्राईज नाही, त्याच्यापेक्षा भारी लागतं का? तशी लागतात. भाजी. भारी. फ्रेंच फ्राईज तर फ्रेंच फ्राईज खूप टेस्टी. असं वाटतं पापलेट आहे ना, ते जम- त्याचं असं फिलिंग आहे. That's why. हो दाखव बघा आतमधनं. थांब जरा. हा. तर जियान ए साईड आहे खाल्या ना, आणि आता दीपाली पलटी मारता बी साईड का. आणि हा स्टफ हा, आणि याच्यात ना प्रॉन्स भरलेले आहेत. प्रॉन्सचा स्टफ केलेला आहे आता. प्रॉन्सचा मसाला हो आहे माय गॉड. त्याच्यामध्ये. छोटे छोटे प्रॉन्स आहे. टेस्टी मसाला. तर स्टफिंग असताना त्याची मजा येतात. हे बघा तुम्ही बघू शकता, पापलेट पण फ्रेश हा, आणि त्याच्या आतमध्ये स्टफिंग हा, खायचं असं तर मिक्स करून खायचं. आणि मसाला पण मस्त आहे एकदम. ग्रीन मसाल्यामध्ये. जिया का भेटलाच नाही तो. एका त्या दुसऱ्या साईड. एका साईडला भरलेलं नव्हतं ना, त्या साईडला खायला. हा. आणि जिया आहे का आता चिकन मालवणी कबाब, आणि हे सर्वात भारी आहे. तुम्ही नक्की चिकन मालवणी कबाब घेऊ शकतास तुम्ही, लय भारी आहे. आणि फिश फिंगर पण लय आवडले जिया भाविका. फिश फिंगर म्हणजे जर तुमच्याबरोबर छोटे असतील तर फिश फिंगर तुम्ही नक्की घ्यावा. काढून देऊची गरज नाही. हा काटे. पण मग सगळ्यात जास्त काय आवडलं? चिकन मालवणी कबाब आणि सुरमई फ्राय. सुरमई फ्राय मला आणि तुला काय आवडलं? हे फिश फिंगर्स, नंतर प्रॉन्स, नंतर shrimp. प्रॉन्स पण चांगले आहेत त्याचे. पापलेट आणि सुरमई हम्म. मस्त पापलेट मी नाही खाल्लं. पाहिजे. ते का देतो, तोडून देते का? आणि सुरमई माका थोडी ठेव. तू सुरमई खा अर्धी. प्लेट खाली. प्लेट तयारच राहले ते. आम्ही सर्व्हिस प्लेटमध्येच खाल्लो. जास्त लोकं भांडी हसतात घासायला आम्ही. त्रास नको. काय काय आम्ही जास्त प्लेट यूज करायला करत असतात तेव्हा भांडी घासायला त्रास नको ना. शाबाश. पहिल्यांदा कोणत्या हॉटेलवाल्यांचा विचार केलाय ना. त्यांना टीप देऊन जावा. एकदम सॉफ्ट आहे ना हे, तुम्ही बघू शकता. एकदम सॉफ्ट आणि एकदम तुटता ना, एकदम भारीच आहे. मला सगळ्यात हे आवडेल. हा एका चिकन आवडलं. कसं मारता बघ ढासत ते. जिया का ह्या आवडला आणि मार्गा पण ह्या आवडला. कारण आम्ही दोघेच आहोत जे चिकन चिकन खातो, लवर आहोत. आवडीने. आम्ही चिकन लय आवडीने खातो. मी खातच नाही. भावी आणि कधीतरी भावी मनात येसला तर मनात खातात, तर खातात, नाहीतर नाहीतर नाही असा ते का असा चटपटीत हवा. हा, मासे बिसे आवडतात. मासे किंवा डीप फ्राय असं काहीतरी केलेला. तंदुरी पण चालेल. तंदुरी पण चालत, पण मासे हवे ते का. हा चिकन जवळ आहे. हा ह्या माझ्यासारखा झाला चिकन खाता. माका लय चिकन आवडतं, पण ते तंदुरीमध्ये हा. असं नॉर्मल नाही जास्त आवडत. आवडतं
पण ते ग्रेव्ही वगैरे सुक्का वगैरे असला तर, पण जास्त तेल नको. सगळा चिकन टेस्ट करून बघ. हां सर्व खाणं. तर म्हणजे फायनली आहे आमच्या थाळीवर इलेले आहेत आणि खयचे खयचे थाळी आहेत ते आम्ही तुमका सांगतो. तर हा या जम्बो सुरमई थाळी, क्रॅब थाळी, चिकन स्पेशल थाळी आणि तिसरे थाळी. तर असे हे 4 थाळीઓ आम्ही मागवलं. सनसनीत आहेत अगदी. आणि त्याची काय प्राईस हा ते आम्ही तुमका सांगतो आणि त्याच्यावर काय ऑफर आहे ती पण सांगतो. तर दीपालीने घेतल्या ना तिसरे थाळी आणि त्याच्यात काय काय हा तर सांगतो. सगळ्यात स्वस्त थाळी आहे फक्त 370. 370. आणि दुसरा म्हणजे काय हा ऑफर हा 3 थाळीवर 1 थाळी फ्री. आणि जी त्याच्यात हां जी स्वस्त असतात थाळी ती फ्री. तर जी आमच्या दीपालीची थाळी सर्वात स्वस्त त्यामुळे ह्या 4मध्ये ही थाळी आमका फ्री मिळाली आहे. तर त्याच्यात काय काय हा तर बघूया. फ्री का खाना? फ्रिका खानामध्ये हे आहे तांदळाची एक भाकरी आहे, तिसरे सुक्के ह, त्याच्यानंतर ग्रेव्ही हा, तिसऱ्यांचीच आवडते ग्रेव्ही ही, सोलकढी हा, जवळा, गुलाबजाम, लिंबू, कांदा, चटणी आणि भात येणारा. आणि भात येणार. ओके ओके. त्याच्यानंतर आहे बसला आमचा जिया. तर जिया सांग भाऊ तुझी खायची थाळी आहे आणि काय प्राईस आहे? चिकन स्पेशल चिकन थाळी आहे आणि त्याची रेट 449. 449 चिकन स्पेशल थाळी. हां काय काय आहे सांग भाऊ. कांदा, लिंबू, गुलाबजाम आणि हे काय कलेजी फ्राय, कलेजी. कलेजी मसाला आहे वाटतं ते. कलेजी कलेजी मसाला. सोलकढी, रस्वा ग्रेव्ही आहे आणि हो चिकन हा चिकन मसाला, चिकन मसाला आणि चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी आणि भाकरी. तर मंडळी मी घेतलंय आज रोज चिकन थाळी घेते. तर आज मी घेतले सुरमई थाळी आणि ह्या सुरमई थाळीत काय काय हा तुम्हाला सांगते मी. थोडीशी भाकरी आहे ही बघा. त्याच्यानंतर एक सुरमईचा मोठा कूट हा. त्याच्यानंतर या बांगड्याचा सारा ह्या बघा. त्याच्यानंतर हे चिकनचो रस्सा, सोलकढी, जवलो, त्याच्यानंतर ह्या गुलाबजाम, कांदो, लिंबू, चटणी. तर असे हे भरगतचं थाळी आहे. तर ह्या थाळीची प्राईस आहे 679. तुमचीच महागा वाटतं. जिया भावी ही खेकडा थाळीची प्राईस आहे 530. तर ह्याच्यात आहे कांदा, लिंबू, गुलाबजाम आणि हे काय जवरा, सोलकढी, ग्रेव्ही, खेकडा आणि भाकरी. ही आहे प्राईस 530. 539. तुमचीच महागा. माझी सर्वात महाग आहे सुरमई थाळी. कारण जोर- सुरमई ना मगाशी आम्ही स्टार्टरमध्ये सुरमई खाल्लो, फ्रेश वाटली म्हणून मी म्हणला आणि मला ती थोडीशीच खाऊक मिळाली त्यामुळे मी सुरमई थाळी घेतले आणि हेच सर्वात महाग आहे. आणि बाकी थाळींची ऑफर ही जबरदस्त आहे. हॉटेलात दिलं आम्ही फायद्यात गेलो, आमका 1 थाळी फ्री मिळाली. तर चला म्हणजे आम्ही आता वेळ नाही काढत, स्टार्ट करतो. आपल्या फायदो आपण आपण चौघा चौघा आहो ना त्यामुळे आमका फायदा. आमका फायदो. ते पण आता इले आहे ग्रुप इलो आहे. सबस्क्रायबर वाटतं आमचे. नमस्कार. पाहिजे का तुम्ही? थँक्यू. खर्च ना डोंबोलीतच राहतात. कल्याण. कल्याणवरून आहे जेवगीला. मजा मजा. जेवा जेवा. गाव खयचो का सांगलास ना. बालवाडीच आहे हां हां. आणि या इथेच राहतात आम्ही इकडेच. तर म्हणजे तुम्ही आता बघू शकता पूर्ण भरला. मगाशी पूर्ण खाली होता, आता सर्व सीट भरले. ह्यांच्याने हे आता थाळीवर खाऊक सुरुवात केल्याने आणि हे दीपाली खाता तसरे थाळी. तसरे थाळी आहे. ह्या ग्रेव्ही आहे तसऱ्यांची. मस्त. कशा मस्त आहे ना. आणि हे आहे तसरे. तसरे. हे तसरे पण मोठी साईज आहे. कसे लागतात? टेस्टी. त्याचा मासा. हां तसरे पण मोठे आहेत या. हे बघा तुम्ही बघू शकता तसरे मोठे साईज करललेले आहेत. एक शिपी आम्ही गावात बनवतो एक ती शिपी. चिकन थाळी आहे. आणि जी आमची चिकन खातात चिकन लवार. पप्पा खेकडा जवळा आणि ह्या आहे खेकडा खाताय. हा बघा थांब देते तोडून तुका. ग्रेव्ही पण खेकड्याची आवडते. हां हे काय खेकड्याचीच ग्रेव्ही आहे. हे बघा ह्यांची ना खेकड्याची जी ग्रेव्ही आहे ना ती जबरदस्त आहे. हे बघा हे काळी दिसतात आणि ही बघ लाल दिसतात चिकनची. सगळे ग्रेव्ही वेगळे असतात एकच. आणि हे बघा ग्रेव्ही मस्त आहे. तसऱ्यांची वेगळी आहे. तसऱ्यांची आणि वेगळी. हाय माझी सार भारी आहे. मी आता सार खाल्लंय तर सार आमच्यासारखाच आहे. दीपाली बनवतात तसाच सार आहे.
खेकड्याची पण टेस्टी आहे. खेकड्याला भारी असतात. खेकडं कधी पण ना रश्श्यात घ्यायचो, भारी लागतं. टेस्ट तंदुरी घेऊ नका तुम्ही, रश्श्यात घ्या, म्हणजे थाळीत घ्यावा खेकडो. कारण ते रस्स्यामध्ये खेकड्याचं ना हे होतात एकदम हां फ्लेवर. फ्लेवर होत. खेकडा सूप सारखं लागतं. सुरमई थाळी स्टार्ट केलंय आणि ह्या जा सार आहे ना, ह्याच्यासोबत दिलेला बांगडा सार, हे बघा बांगड्याचा, आई शपथ एवढा भारी लागता ना, म्हणजे आम्ही बनवतो ना त्याच्यापेक्षा भारी आहे. कारण ह्याच्यात तिरफळ तिरफळ टाकलेली हा हम्म, बांगड्याच्या सारात टेस्ट येतात. त्यामुळे ती टेस्ट येतं, गावची टेस्ट येतं. आणि सुरमई यांची फ्रेशच असतं. मग दाखवते मगाशी पण लय फ्रेश होती, हे बघा, आताची पण बघा, ही बघा पांढरी शुभ्र आतमध्ये. अशी हवी. हां मजा वाटते. ते काय खेकडं करून देते थांब. खेकडं फोडून ठेवते. माझ्या मते ना असा फोडू खावा वाटतं ना. ते गॅपमध्ये राहतात ना त्याच्यात. नाही हा असंच फोडा. हो भरलेलो. हे खा, चमच्यान काढून खा ना ह्याच्यात, असं चमचो घाल आणि खा. खरडवून अशा हातून काढून खात. बोटान काढून नाही, खा. चमच्यानं मजा मी आता ह्याची चमच्यानं ग्रेव्ही मजा नाही. ट्राय करते. चमच्यात मजा. हातान खाऊची सवय आहे ना माशी. चमच्यात जेवणारी नाही ती. आणि नक्की ना ग्रेव्ही, खेकडा थाळी घ्यावा. कारण ही ग्रेव्ही आम्ही पहिल्यांदा येत होतो तशीच टेस्ट आहे. ती टेस्ट अजून आहे. अजूनपर्यंत त्या लोकांची टेस्ट बदलते. त्यांची नाही बदलली आहे टेस्ट. गुलाबजाम खातो का आज? मागवची गरज नाही गुलाबजाम बाबी थाळीत. मोदक मोदक मागव. हां मोदक टेस्टी असतात. मागे आम्ही गेलो तेव्हा लई खाल्ले होते मोदक, लई टेस्टी असतात. ह्या काय करता? भाजी फ्राईस आहे. तर गाईस, त्यांच्याने जियाचा जियाचा चॅनल सबस्क्राईब नाही करायचं ना, आत्ता जाऊन करा. नाव जियाज सांग. क्यूट वर्ल्ड. जियाज क्यूट वर नक्की सबस्क्राईब करा. कारण जियाचे चांगले चांगले व्हिडिओ बघा. किती 600 झाले आहेत ना सबस्क्रायबर. 700 झाले. 1000. हा 700 झालेत. 1000 करा. म्हणजे आमच्या काकाच्या मागे राहू. काकाचा आमचा काका पहिल्याच व्हिडिओत 1000 झाले होते ना. 1000 एकाच व्हिडिओ 3000 सबस्क्रायबर झाले होते आणि जियाचे आमचे जियाचे एकाच 1000 मिळाले. शी जे. गाईस, असू दे, जिया लहान आजारात. हळूहळू जिया पुढे जाणार. का असं वाटतं ना जिया? असं होय हळूहळू म्हणता. जाणार, पण खूप पुढे जाणार. काकाच्या पुढे जाणार का? म्हणजे पण हळूहळू पुढे हळूहळू पण पुढे. काका घडवणार. आता जियाची कॉम्पिटिशन हा काकासोबत. बघूया काकाच्या पुढे जातो. काकाच्या पुढे जाते काय? काकाच्या पुढे गेल्यानंतर माझ्यासोबत कॉम्पिटिशन. तुमच्यासोबत बापरे. बाबा. स्वीट फॅमिली मागे काढणार का? तुम्ही समजू नका ते का कमी नाही आता. गाईस, जियाच्या फॅनने सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं जियाला. हा अजून लोक 1-2 वाजले तरी बघा काय ते. मग टेस्ट भारी. टेस्ट भारी आहे. मासे फ्रेश आहेत मेन म्हणजे. बांगड्याचा सार तिखला मग वेगळा आणि एक नंबर. तिरफळा टाकल्यामुळे ना जे टेस्ट केली आहे ती भारी. बांगड्यात तिरफा भारी लागतं. आणि ह्याच्यात तारले असेल ना काटेचे मासे काटे, तिरफळा. त्याच्यावर. हां आणि ह्याच्यात बारीक असं तारले त्याच्यात. तर म्हणजे फायनली आमचा आता जेवण झाला आणि हय स्वीटमध्ये गुलाबजाम आणि मोदक मिळतात. तर थाळीत आमका गुलाबजाम भेटलेच होते, आमका मोदक खावचे होते म्हणून आम्ही हे मोदक मागवलं. तर जिया आता काय करता. पण खूप चांगला आहे ना. हां शेप भारी आहे एकदम. तर मंडळी आम्ही आता गुलाबजाम खातो आणि आपल्या घरात जातो. सॉरी ॲड झालंय मी. तर म्हणजे मोदक खातो आणि आम्ही आपल्या घरात जातो. दीपाली सॉफ्ट बर्गर पातळ हे बघा. हे कसं ते जाड असतं. नाही हे पातळ पण हे पातळ हां आहे ना. नाही पातळ नाही तर ते हॉटेलचे ह्यांका आवडत नाही म्हणजे जाड असतं आणि ह्यांचे एकदम पातळ. पातळ हे बघा. हां गुलाबजाम मस्त आहे. सॉरी मी ॲड झालेलो आहे. मी गुलाबजाम गुलाबजाम खाईत नाही.
मोदकच खातोय पण मोदक घेतलाय आज गुलाबजाम येतात तोंडाका. तर म्हणजे माका पण आता तोंडाक पाली सुटला. मी आता ठेवते आणि गुलाबजाम मोदक खाते. चला बाय.